नमस्कार मंडळी, माऊली डेव्हलपर्सच्या देवगड साईटवर आपण इलो आणि या भागात आपण या ठिकाणी स्लॅबचं काम सुरू आहे त्याची संपूर्ण माहिती घेणार आहोत। तर लोड बेरिंग स्ट्रक्चर असा याच्या आधी आपण या घराचे फाउंडेशनचे वगैरे संपूर्ण आणि साईटला आपण ज्यावेळी लाईन आउट वगैरे केलेला त्यावेळची आपण व्हिडिओ बनवलेली। त्यानंतर आपण चिंदर साईटवर असल्यामुळे या ठिकाणचे तुमका अपडेट देऊक नाही मिळालेले। तर आता आपण स्लॅबचं काम या ठिकाणी चालू केलेला। तर या साईटचे संपूर्ण अपडेट म्हणजे किती काम झाला आणि आपण कोणत्या प्रकारे काम केला त्याची संपूर्ण माहिती आपण देणार आहोत। त्याचसोबत मित्रांनो, आपण कोकणात जे घर बांधकाम करतो त्याची संपूर्ण डिटेल आपण यूट्यूब चॅनलवर देत असतो। त्यासाठी सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यावर आपली कोकणातील घर बांधकाम ही एक प्लेलिस्ट बनवलेली असा त्या ठिकाणी देखील तुमका ही संपूर्ण आपले व्हिडिओ बघूक मिळणार आहेत। यासोबतच जर तुमका सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घर बांधकाम करूचा असाल तर माऊली डेव्हलपर्सला नक्की संपर्क करा। आपण आपले स्क्रीनवर नंबर सर्व दिलेले असतात। देवगड शहरामध्ये ब्राह्मणदेव मंदिराच्या जवळची साईट चालू असा आणि आता आपला चौथरा बांधकाम प्लिंथ लेवल त्याच्यानंतर आपला 10 फूट बांधकाम संपूर्ण लिंटल ह्याचं काम सर्व झालेलं असा। या ठिकाणी आपण वाळूचा स्टॉक केलेला, इकडे असा खडी आणि त्यानंतर इकडे असं रस्तो। तर सध्या कोकणामध्ये आपल्याकडे एक 7-8 दिवस पाऊस पडता चक्रीवादळामुळे, त्यामुळे इकडे सारा पाणी साठलेलं असं। पण यानंतर एक्सटर्नल डेव्हलपमेंटमध्ये आपल्या पूर्ण फिलिंग देखील करूचा असा। तर आता आपण या संपूर्ण घर बांधकामाची माहिती घेणार आहोत A to Z। म्हणजे आपण मागच्या भागामध्ये तुमका प्लिंथ लेवलपर्यंतचं काम दाखवलेला, आता त्याच्या वरचा काम बघूया। या ठिकाणी असा फ्रंट वरांडो साधारण एक 12 फूट लेंथला असा आणि यासोबत आपण वरांडा एक 14 इंचचे जाड चिरेबंदी कॉलम या ठिकाणी उभे केलेले असतात आणि वरती 7 फूट उंचीवर स्लॅब असा। आणि या ठिकाणी पावसात खूप जोरात असे म्हणजे पाऊस वगैरे पडतात, त्यामुळे पाणी वरांड्यामध्ये येतं। तर यासाठी आपण 2 फूट ऑफसेट स्लॅबचो बाहेर काढलेलो असा आणि त्या ठिकाणी बॉटमला आपण बीम वगैरे देखील संपूर्ण मजबूतीसाठी दिलेले असतात। 5 इंचा जो स्लॅब आपण कास्ट केलेलो असा आणि त्यानंतर इकडे असा मेन ओपनिंग हे 6 फुटाचे असा। तर आतापर्यंत आपण 4 फुटाचे डोअर या ठिकाणी देत होतो, पण या ऑनरला 6 फुटाचा डोअर हवा, तर यासाठी आपण 6 फूट ओपनिंग ठेवलेली असा। आणि समोर या ठिकाणी त्यांना टाईल्स नको असत, तर या दगडाचाच जो लॅटराईट आपलं लाल जांबू दगडा त्याचा टेक्स्चर व्हाया ह्याच्यासाठी आपण या ठिकाणी ग्रूव करून ठेवलेले असत। नंतर या ठिकाणी पॉलिश वगैरे आणि पेंट सर्व गोष्टी हे होतील। या साईडने आपलं एक्सटर्नल जिनो असणारा, तर त्यासाठी आपण एक सपोर्टसाठी खाली भिंत वगैरे ठेवलेली असा आणि नंतर आता जो आपलं स्लॅब कास्ट होणारा त्याच्यामध्ये डायरेक्ट जिनो आपलं अटॅच होतो। त्यानंतर इकडे असा हॉल, प्रशस्त असं हॉल हा, म्हणजे पहिल्यांदाच या ठिकाणी आपण जी आपली घराची पूर्ण लांबी असा तर त्या लांबीचं पूर्ण हॉल ठेवलेलो असा। या ठिकाणी एक फक्त साईडला ऑफसेट आहे, जेणेकरून या ठिकाणी त्यांचं सिटिंग किंवा डायनिंग वगैरे तर होऊ शकता। आणि मोठं पूर्ण स्लॅब असल्यामुळे या ठिकाणी आपल्या एक मध्ये 2 बीम घेऊचे लागतात, तर त्यासाठीचं आता शटरिंग इकडे सुरू असा। इकडे विंडो पण बघितले तर आपण विंडो पण प्रशस्त मोठे असे असतात, जवळपास 6 फूट लांबीक असत आणि त्यासोबत उंचीक देखील एक 5.5 फुटापर्यंत असत। आपण नॉर्मली 5 फूट बाय 4 फूट या ठिकाणी विंडो देतो, पण या ऑनरची रिक्वायरमेंट होती की त्यांना विंडो खूप मोठे हवेत, त्याच्यामुळे आपण 6 फूट बाय 5.5 फुटाची विंडो या ठिकाणी बनवलेली असा। त्यासोबत सर्व आपले जे भिंती असत या भिंतींवर आपण लिंटल फिरवलेलो असा। ज्या ठिकाणी आपला जी विंडोची जास्त लेंथ असतात त्या ठिकाणी आपण एक्स्ट्रा लिंटलला बार प्रोव्हाइड करतो। सेम या ठिकाणी आपलं डोअरचं बीम असा लिंटल, तर त्याच्यात देखील आपण एक्स्ट्रा स्टील टाकून त्या ठिकाणी कास्टिंग केला, कारण 6 फूट लेवलला त्या ठिकाणी वरती आपलं बांधकाम वगैरे असणार, तर तो लोड कॅरी हो ह्याच्यासाठी आपण या ठिकाणी बीमची म्हणजे लिंटलची आपण डेप्थ पण वाढवलेली असा। तर असं संपूर्ण काम आपलं चालू आहे, 7 फूट लेवल त्याच्यानंतर लिंटल आणि वरती आपला बांधकाम, या सर्व काम आता या ठिकाणी सुरू असा। तर ह्यो झालो हॉल। त्यानंतर इकडे असा किचन, तर किचनसाठीची ओपनिंग इकडून असा आणि त्यानंतर या ठिकाणी छोटंसंच आपलं 9 बाय 10चं किचन आहे आणि किचनमधून आपण बॅक साईडला जाऊ देखील एक एंट्री ठेवलेली असा। या ठिकाणी असणारा ओटो तो पण जवळपास 10 फूट लेंथचा असा आणि या ठिकाणी एक व्हेंटिलेशनसाठी छोटी खिडकी। तर हे छोटंसंच किचन या ठिकाणी मालकांका हवं होतं, त्यासाठी आपण त्यांना तसं प्रोव्हाइड केलेलो असा। त्यानंतर इकडे 2 पार्ट असतात, एक बेडरूम 1 आणि एक बेडरूम 2। तर बेडरूम 1 साधारण 13 बाय 10 फूट लांबीचं असा आणि या ठिकाणी देखील बेडरूमला आपण
प्रशस्त असे मोठे विंडो या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले असतात. तशी त्यांची रिक्वायरमेंट होती, त्यांना पूर्ण फ्रेंच टाईपमध्ये विंडो हवी होती. पण या ठिकाणी रेलिंग वगैरे येतं साईडने, कारण साईडला या ठिकाणी लगेच आपली ग्राउंड लेवल असल्यामुळे आपण एवढी सुरक्षिततेच्या दृष्टीने एवढी मोठी विंडो आपण ठेवू शकत नाही. म्हणून आपण या ठिकाणी जरा थोडंसं अंतर कमी करून या विंडो असे डिझाईन केलेले असतात. या बेडरूमसाठी या ठिकाणी अटॅच टॉयलेट बाथरूम असा आणि वॉर्डरोब वगैरेसाठीची या ठिकाणी जागा असा. इकडे आपण फक्त 7 फूट लेवलला स्लॅब एक प्रोव्हाइड केलेलो असा बाथरूमच्या वरचं. बाकी जर तुम्ही बघितलं तर किचन आणि बेडरूमला या ठिकाणी लॉफ्ट नको होते, त्यामुळे आपण इकडे लॉफ्ट बनवलेले नाहीत. आणि सेम ज्या प्रकारे आपलं बेडरूम 1 तर त्या प्रकारे आपलं असं ह्यो बेडरूम 2. दोन्ही बेडरूमचे जे साईज असतात ते सेम असतात आणि सेम आपलं टॉयलेट बाथरूम असा. आणि वरती जे आपले जा स्पेस असा म्हणजे बाथरूमच्या वरचंच पोर्शन, तर त्या ठिकाणी आपण स्लॅब कास्ट केलेला असा. सध्या त्या ठिकाणी आपला शटरिंगचं काम सुरू आहे. शटरिंगसाठी आपण या ठिकाणी प्रॉप्स वापरतो लोखंडी, आणि त्यासोबत वरती प्लाय आणि ही चावी असतात हे लाकडी वापरतो. तर शक्यतो आपण आता लाकूड सामान पूर्ण स्किप करूच्या हिशोबात असावं, त्यामुळे आपण लाकडाचा कमीत कमी वापर करता येत असा आपण प्रयत्न करतो. आणि त्यासाठी आपण या ठिकाणी आता जॅक वगैरे संपूर्ण आणलेले असतात. इकडे असा यो कॉमन टॉयलेट बाथरूम, तर खूप मोठं असं असा, जवळपास 9 फूट लांबी कसा आणि एक साधारण 6 फूट रुंदी का. आणि या ठिकाणी आपला कॉमन टॉयलेट बाथरूम प्लस बेसिन, तर हे सर्व गोष्टी या ठिकाणी राहणार आहेत. कारण जे हॉलमध्ये सर्वजण येतले तर त्यांच्यासाठी जो कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि बेडरूममध्ये जे असतले तर त्यांच्यासाठी एक प्रायव्हेट या ठिकाणी बाथरूम वगैरे आपण प्रोव्हाइड केलेलो असा. आता आपण संपूर्ण ह्या प्लॅनची माहिती घेतली. आता आपण स्लॅबविषयी माहिती घेऊया. तर स्लॅबसाठी आपण या ठिकाणी 2 बाय 3 फुटाची लोखंडी प्लेटी असतात ते आपण यूज करतो. आणि त्यानंतर जे आपले प्रॉप्स वगैरे असतात ते आपण सर्व यूज करतो. आणि जे आपल्या सपोर्टसाठी लागतात काही प्रमाणात लाकूड सामान लागतं, तर त्याच्यासाठीची चावी वगैरे, त्याच्यानंतर फळी वगैरे, तर हे सर्व आणलेलं असतं. आणि हे सर्व आपले जे प्रॉप्स असतात ते या ठिकाणी असतात. आणि इकडे आपली शटरिंगची टीम असा, तर ही टीम आपली पूर्ण काम करता. जवळपास आता 1:30 वाजलो असा. आणि या स्लॅबचं काम पूर्ण करूक साधारण आपल्या एक हे 1300 स्क्वेअर फुटाचं घर आहे. त्याच्यामुळे एक 4 ते 5 दिवस या पूर्ण शटरिंग ठोकूक लागणार आहेत आणि 2 दिवस आपले पूर्ण स्टील बांधूक लागणार आहेत. ते स्टील डिझाईन पण आपला इलेला असा, तर त्या प्रकारे आपण संपूर्ण या स्टील बांधकाम करणार आहोत. आणि त्याची देखील आपली सेपरेट व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघूक मिळतील या. तर आता आपण इकडून शिडींवर जाऊया. तर आपण आता इकडे स्लॅबवर इलो आणि आपली टीम इकडे काम करता. गणेश असा तो मेन मिस्त्री आहे. त्याच्यानंतर तातोबा पण मेन मिस्त्री आहे. तू हेल्पर असाच की मिस्त्री आहे? मिस्त्रीच हेल्पर. ओके, तुझं नाव कसा? अमोल, तातोबा आणि गणेश. तर हे 3 जण या ठिकाणी काम करतात. आणि आमचे रमेश सुपरवायझर त्यांच्यावर लक्ष ठेवून असतात. त्यांना काय जर सामान हवा नको तर संपूर्ण बघतात. इकडे आता आपण स्लॅबची पूर्ण माहिती घेऊया. लोड बेरिंगला शक्यतो काही जण या ठिकाणी बीम प्रोव्हाइड करत नाही, पण आपण इकडे बीम प्रोव्हाइड करतो. तर एकूण आपल्या बीमची जी डेप्थ असता तर ही 11 इंच असता. 11 इंच म्हणजे ह्या साधारण जर आपला अंतराचा 6 इंच असता आणि प्लस आपलं वरती 5 इंचाचा स्लॅब असणारा. तर ही टोटल डेप्थ मिळून साधारण 11 इंच होता. आणि त्यासाठीचा आपला सर्व भिंतीचा शटरिंग या ठिकाणी साईड मारणं चालू आहे. त्यानंतर ह्या स्लॅबचा जो पोर्शन आहे तो खूप मोठा असल्यामुळे जे आपले बाथरूमचे एक वॉल आहे तर त्या वॉलवरून आपण या ठिकाणी एक बीम दिलेलो असा. आणि त्यासोबत जो किचनची वॉल आहे तर त्या किचन वॉलमधून जे संपूर्ण बीम येणार आहेत तर तो आपण थ्रू आउट हॉलच्या एक्सटर्नल वॉलकडे आपण तो प्रोव्हाइड केलेलो आहे, जेणेकरून या संपूर्ण जो स्लॅबचा लोड आहे तर तो काही प्रमाणात या बीमवर येत. कारण एवढ्या आपण पूर्ण लेंथला आणि विड्थला स्लॅब तसं कास्ट करू शकत नाही, तो सॅगिंग वगैरे होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे आपल्या ह्याचा स्टील डिझाईनमध्ये पण थोडाफार चेंज करूचा लागतं. याच्यामध्ये आपल्या एक्स्ट्राचे टॉप, त्याच्यानंतर जे मिडल कर्टल बार वगैरे असतात ते आपल्याला प्रोव्हाइड करूचे लागणार आहेत. आणि जर तुम्ही लक्ष दिलं तर आपले ह्या बीमची डेप्थ छोटी आहे, पण आपण हे मिडल बीम असतं त्याची बीम आपण जास्त म्हणजे साधारणतः 14 इंच आपण डेप्थला घेतलेलो असा, कारण या ठिकाणी स्लॅबची लेंथ जास्त असल्यामुळे. त्यानंतर इकडे आता शटरिंगचं काम चालू आहे.
तर प्लेटी वगैरे असत तर ते पूर्ण या ठिकाणी ठोकतात. त्यानंतर हे जे संपूर्ण गॅप्स वगैरे असतात तर हे आपण मोठे गॅप असत ते फळीच्या माध्यमातून आपण हे पूर्ण फिलअप करणार आहोत. सोबत हे जे छोटे प्लेटमधले गॅप असतात तर हे आपण एक प्लास्टिकची टेप येतं तर त्या टेप थ्रू या ठिकाणी आपण ते सर्व जॉईंट फिलअप करणार आहोत, जेणेकरून जी आपली कॉन्क्रीटची स्लरी आहे या ठिकाणी खाली पडताना, यापूर्वी आपण या ठिकाणी प्लास्टिक घालत होतो. म्हणजे जर तुम्ही चिंदर साईडचे आपले व्हिडिओ बघितला असतालाच तर संपूर्ण शटरिंग या ठोकून लेवल करून झाल्यानंतर आपण या ठिकाणी पूर्ण प्लास्टिक ठेवत होतो आणि मग त्याच्यानंतर स्टील बांधत होतो. पण या ठिकाणी आता आपण प्लास्टिक टेप वापर करणार आहोत, कारण ज्यावेळी आपण या ठिकाणी प्लास्टिक घालत होतो तर त्याच्या खाली प्लास्टिक एकदम पूर्ण एकदम प्लेन यायचा. तर त्याच्यामुळे आपल्या ज्यावेळी सिलिंगला प्लास्टर करूचा लागत होता तर त्या थोडासा प्रॉब्लेमॅटिक व्हायचा विषय आणि तर हार्ड असल्यामुळे तर आपल्या तिकडे टाचा मारूक जमायचे नाही, ग्राइंडिंग करूचा लागायचा. त्याच्यासाठी आपण आता या ठिकाणी टेप वापरणार आहोत. तर आपण पहिल्यांदाच या ठिकाणी टेप वापरतलो. आता ह्यो असा किचनचो आणि तो आपला एक हॉलचो पॅसेज आहे तर त्या ठिकाणी आपला चालू आहे. काय झाला? ओके. तर याच्यामध्ये पण अजून खूप गोष्टी बाकी आहेत. हे संपूर्ण बीम असत, त्याच्यानंतर हे स्लॅबचे संपूर्ण बीम, त्याच्यानंतर आपलं स्लॅब लेवल करणं, लाईनमध्ये करणं, हे गोष्टी अजून बाकी आहेत. याच्यासाठी साधारण 2 दिवस तरी जातले आणि त्याच्यानंतर मग आपला स्टीलचा काम या ठिकाणी सुरू होत. अगदी आपण जे छोटे छोटे भिंती असतात त्याका पण आपण या ठिकाणी संपूर्ण बीम घेतो. जसे लिंटरला संपूर्ण आपण थ्रूआउट भिंतींवर बीम घेतो तसंच आपलं सेम बीम या ठिकाणी स्लॅबला देखील येतं. नाहीतर काही जण पैसे वाचूसाठी या ठिकाणी बीम कास्ट करत नाही, डायरेक्ट स्लॅब कास्ट करतात. ती पण गोष्ट चालता, पण ॲक्च्युली आमका ती ॲग्री नाही करत आम्ही. त्याच्यामुळे आपण थोडेफार एक्स्ट्रा कॉस्ट गेली तरी चालता, पण बीम ह्यो कंपल्सरी प्रोव्हाइड आपण करतोच. आता जेणेकरून नंतर समजा वरती त्या रूमच्या वरती बांधकाम करूचं झाला तर ते आरामात बिंदास या ठिकाणी या पोर्शनला वरती बांधकाम करू शकतो. त्याच्यासाठी बीम खूप इम्पॉर्टंट असं आपल्या या ठिकाणी काम सुरू आहे. मंडळी, ज्यावेळी आपण स्लॅबचं शटरिंग करतो तर त्यावेळी जे स्लॅबचे सपोर्ट असतात ते खूप इम्पॉर्टंट असतात, कारण या ठिकाणी वरती आपला पूर्ण स्टील बांधकाम होणारा, त्याच्यानंतर कॉन्क्रिटिंग होणार आणि कॉन्क्रिटिंगच्या वेळी जवळपास 20 ते 25 माणसांची टीम या ठिकाणी या शटरिंगच्या वरती काम करतील. तर त्याच्यासाठी हे जे बॉटम वगैरे असतं, त्यानंतर सपोर्ट वगैरे असतं, तर हे व्यवस्थित एकदम पूर्ण रवाक हवे ह्याची काळजी आपल्याला घ्यायची लागतात. त्यानंतर हे जे संपूर्ण जे आपले प्रॉप्स असतात तर त्याका देखील आपल्या या ठिकाणी ब्रेसिंग देखील करूचा लागतात, जेणेकरून हे आपल्या जागेवरून शिफ्ट होताना. तर ज्यावेळी आता संपूर्ण शटरिंग बांधून होत तर त्यावेळी आपण एकदा चेक करणार आहोत की व्यवस्थित सर्व सपोर्ट्स असत की नाही. आणि आता या सध्या काम चालू असल्यामुळे असत, पण त्या ठिकाणी बॉटमची चावी, त्यानंतर जे प्लेटचे कॉर्नर असतात तर त्या ठिकाणी सपोर्ट देणं खूप इम्पॉर्टंट आहे. सोबत ते काय खेळे वगैरे ठोकून बाइंडिंगवर वगैरे सर्व बांधून ते टाईट वगैरे करू हवे. लोखंड याच्यामध्ये शक्यतो जास्त प्रॉब्लेम येत नाही, पण लाकडी जे आपले खांब असतात त्यांना खूप काळजी घ्यायची लागतात. ज्या ठिकाणी आपण लोखंडी प्रॉप्स 2 लावतो तर त्या ठिकाणी आपल्या या ठिकाणी दुप्पट लाकडी जे खांब असतात ते उभे करूचे लागतात आणि हे मोडण्याचे देखील चान्सेस असतात. बहुतेक साईटवर असं होता की जे लाकडी सपोर्ट असतात ते मधून क्रॅक होतात आणि त्याच्यामुळे या ठिकाणी बीम किंवा स्लॅब असा तो पूर्ण बेंड होता कास्टिंग चालू असताना. तर त्यामुळे या ठिकाणी कास्टिंगच्या वेळी देखील आपला ग्राउंड ज्या ठिकाणी खाली शटरिंगच्या खाली या ठिकाणी 2 व्यक्ती ठेवचे लागतात. सोबत एक्स्ट्रा या ठिकाणी प्रत्येक रूममध्ये जॅक वगैरे आपले जे प्रॉप्स वगैरे असतात ते ठेवचे लागतात. त्याच्यानंतर शटरिंगसाठी लागणारे जे संपूर्ण चावी, फळी वगैरे एक ठेवचे लागतात, जेणेकरून काय प्रॉब्लेम येलो तर लगेच त्याच रूममधलं सामान आपण वरती वापरून तो प्रॉब्लेम आपण ठीक करू शकतो. तोपर्यंत आपल्या एक वरचा जो पूर्ण कास्टिंग असता कॉन्क्रीटचा तर आपल्या होल्डवर ठेवचा लागता. तर असे संपूर्ण गोष्टी आहेत, हे संपूर्ण काळजी घेऊन आपल्याला काम करूचा लागता. तर त्याच्यासाठी टीम देखील खूप इम्पॉर्टंट असतात की कोणती टीम आपल्याकडे काम करतात. तर आता ही जी टीम आहे ती जवळपास आपल्याकडे 3 ते 4 वर्ष काम करतात आणि बहुतेक साईटवर आपल्या यांनीच शटरिंग केलेलं असतं, त्यामुळे आपण तीच टीम कंटिन्यू करतो. इकडे आता जे आपले बीम असणार त्या बीमचं शटरिंग आपल्या साधारण महिनाभर म्हणजे 20 दिवसाच्या वरती 28 दिवसापर्यंत आपण ह्या बीमचं शटरिंग काढणार नाही आहोत. बाकी जे स्लॅबचं शटरिंग संपूर्ण असताना तर आपण एक 10 ते 12 दिवसानंतर पूर्ण ओपन करू शकतो. तर त्या पोझिशनने आपण या ठिकाणी असे हे संपूर्ण जे प्रॉप्स वगैरे असतात ते आपण लावणार आहोत, जेणेकरून ह्याच्यानंतर वरती बांधकाम किंवा इंटरनल जे आपले विंडोसाठीचे ग्रॅनाइटचं वगैरे काम आहे तर आता थ्रू आउट त्या महिनाभराच्या पिरियडमध्ये चालू राहावं. त्यांना इकडून सामान वगैरे शिफ्ट करू काय प्रॉब्लेम होता नाही. तर अशा प्लॅनिंगने आपण या ठिकाणी
काम करतो। तर या साईडचे अपडेट आपण याच्या पुढे देखील तुमका देत राहणार आहोत। आता सध्या आपले एकूण टोटल 5 साईट चालू असतात। त्याच्यामध्ये एक आचऱ्यामध्ये चालू आहे, एक चिंदरमध्ये चालू आहे, 2 देवगडमध्ये चालू आहेत, एक ब्राह्मणदेव मंदिराकडे चालू आहे आणि एक पवनचक्की रोडला चालू आहे आणि फोंड्यामध्ये एक चालू आहे। तर या प्रत्येक साईटचे अपडेट आपण तुमका देणार आहोत की या ठिकाणी कोणत्या प्रकारचा काम चालू आहे आणि कशा प्रकारे आपण काम करतो। तर त्याच्यासाठी आपण एक कोकणातील घर बांधकाम म्हणून सिरीज बनवलेली असा प्लेलिस्ट, तर त्या प्लेलिस्टला देखील भेट द्यावा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपलं सुवर्ण कोकण व्लॉग यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा। तुमचे काय प्रश्न असतील तर ते आमका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा। भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यावा।